नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण कोकणी डोसा कसा बनवायचा ते बघतोय। हा डोसा काकडीपासून बनवला जातो। लहान मुलांच्या सुट्ट्या संपल्या, शाळा चालू झाली आणि काहीतरी डब्याला वेगळं वेगळं केलं पाहिजे, दिलं पाहिजे, तर हे खूप छान व्हेरिएशन होऊ शकतं, हेल्दी व्हेरिएशन होऊ शकतं। तर सगळ्यात आधी 1 कप तांदूळ घ्यायचा। तर इथे मी हा सुरती कोलम तांदूळ घेतला। तांदूळ अर्थातच 3 ते 4 वेळा व्यवस्थित धुवून घ्यायचे। तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून झाला की यामध्ये पाणी घालायचं आणि 4 तास आपण हा तांदूळ भिजत घालूयात। प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। चला तर मग तांदूळ भिजवून झालेला आहे। आता इथे बाउलमध्ये मी पाव कप इथे पोहे घेतले, जाड पोहे। पोहे आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो। भिजवायची गरज नाही आहे, फक्त रिन्स करून घ्यायचे, धुवून घ्यायचे। पोहे आता इथे मी स्वच्छ धुवून घेतलेत। आता हे बाजूला ठेवूयात। आता इथे काकडी आहे। या काकडीला मद्रासी किंवा मंगलोरियन काकडी असंही म्हणलं जातं। आता हीच काकडी वापरली पाहिजे असं काही नाही, पण ट्रॅडिशनल रेसिपीमध्ये याचा वापर केला जातो। दुसरी एक हिरवी काकडी येते, तवसा म्हणून ज्याला म्हणतात, ती वापरली तरी चालेल, किंवा मग आपले नेहमी सॅलडमध्ये जी काकडी वापरतो ती घेतली तरी चालेल। आता अर्थातच हे जे वरचं साल आहे हे काढून घ्यायचं। काकडी व्यवस्थित सोलून घेतली की याच्या फोडी करून घ्यायच्या बारीक। आता मी 1 कप तांदूळ घेतलेला आहे, तर आपण इथे 1 कप ही काकडी घेतो। हे जे मधल्या बिया आहेत या काढून घ्यायच्या, बियांचं पार्ट नाही घ्यायचं आपल्याला। ही काकडी बाजारामध्ये मिळते आरामशीर, मद्रासी काकडी म्हणलं जातं आपल्या इथे या काकडीला। बियांचा पार्ट क्लीन करून झाला की फोडी करून घ्यायची। चला तर मग आता ही 1 कप बारीक चिरून घेतलेली काकडी घालूयात मिक्सरच्या भांड्यामध्ये। यामध्येच आपण हे भिजवून घेतलेले पोहे घालूयात। धुवून घेतलेले, भिजवले नाही आहेत ॲक्च्युली, स्वच्छ फक्त धुवून घेतलेत। त्यानंतर पाव कप ओलं नारळाचं सव, 1 अर्धा चमचा गूळ, आणि हा जो तांदूळ आपण 4 तास भिजवून घेतलेला आहे हा तांदूळ, या तांदूळातलं पूर्ण पाणी मी काढून घेतले, उपसून घेतले। काकडीला बरंच पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याची गरज नाही पडत या वाटणामध्ये, त्यामुळे पाण्याचा वापर नाही करायचा किंवा अगदीच जपून करायचा। चला तर मग आता हे मिक्सरला व्यवस्थित वाटून घेऊयात। चला तर मग हे डोशाचं पीठ बनवून तयार आहे। आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं। आता हे दिसताना खूप दाटसर दिसतंय आणि हे छान असं बारीक वाटलं गेलं पाहिजे। तर यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं, मिक्स करायचं आणि आता झाकून हे फर्मेंट करण्यासाठी 7 ते 8 तास आपण बाजूला ठेवून घेऊयात। मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले Amazonवरून ऑर्डर करा। मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस। चला तर मग इथे 8 तास मी हे बॅटर फर्मेंट करून घेतलं। आता आपण चेक करूया।
येस, व्यवस्थित फर्मेंट झालंय आणि तुम्ही इथे बघू शकता बॅटरला पाणी सुटलं जसं मी सांगितलं होतं तसं आणि व्यवस्थित असं सैलसर झालंय हे आणि याला बबल्स पण छान आले तुम्ही बघू शकता। आता आपण डोसा बनवायला सुरुवात करूया। डोसा बनवण्यासाठी मीडियम हीटवर इथे तवा मी गरम करून घेतलाय। खूप गरम तवा असेल तर डोसा स्प्रेड होत नाही। आता यावर आपण तेल स्प्रेड करून घेऊया, ब्रश करायचं ते आणि नंतर टिश्यूने वाईप करून घेऊया। डोशाचं जे पीठ आहे हे एकदा परत मिक्स करून घ्यायचं, मधोमध घालायचं तव्याचं आणि स्प्रेड करायचं। झाकून ठेवायचं 2 मिनिट। जाळी खूप छान सुटते, तुम्ही बघू शकाल या डोशाला। एक 3 ते 4 मिनिट झाकण ठेवून व्यवस्थित भाजून घेतलं की झाकण काढायचं, मस्त खालच्या बाजूने सोनेरी रंग आला पाहिजे। वरून एक 2 ते 3 थेंब तेल घालायचं वरच्या बाजूला। तुम्ही बघू शकाल जाळी खूप सुंदर सुटते याला, या डोशाला। आता हा पलटी करूया, थोडासा आणखी व्हावा लागेल, 1-2 मिनिट थांबूया, ब्राउनिश कलर आला की पलटी करूया। चला तर मग एकदम छान असा ब्राउनिश रंग आला की पलटी करूया मस्त आणि दुसऱ्या साइडने पण व्यवस्थित भाजून घ्यायचं। चला तर मग दुसऱ्या बाजूने पण भाजून झाला डोसा व्यवस्थित, पलटी करूया, सर्व करूया। याच पद्धतीने आणखी एक डोसा अर्थातच बनवून बघूया। तेल ब्रश करूया, डोशाचं पीठ झाकून 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं। एक 3 ते 4 मिनिट डोसा व्यवस्थित भाजून झाला, झाकण काढायचं आणि पलटी करून घ्यायची। मस्त, खूप सुंदर दिसतं। आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचं, दोन्ही बाजूने झालेला आहे व्यवस्थित। हा डोसा पण फोल्ड करूयात आणि काढूयात। डोसे खूप भारी दिसतात, तर हे डोसे खायचे कसे, खोबऱ्याच्या चटणीबरोबर छान लागतात, सांबार बरोबर छान लागतात, किंवा मग तुम्ही डोशाच्या पिठातच हिरवी मिरचीचा ठेचा टाकू शकता। पण इथे माझ्याकडे आज लाल मिरचीचा ठेचा आहे, त्याबरोबर मी खाणार आहे। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर। तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।